तुम्हाला परत सांगतो, या फर्स्ट क्लास ACचा जो प्रवास आहे ना, जी कम्फर्ट लेवल आहे, जी प्रायव्हसी आहे, त्याला एकदम टॉप रेट आहे. दिल, हे बघ तुझी फ्रेंड. हां, कविता मानकर, बरोबर. पेशंट नेम दिल, 6 years, सेक्स फीमेल, स्पेशली ब्रीड, ओनर नेम ओमकार. हे दिलू. दिलू, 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 दिलू. चला कुठे आहे वाली म्हणजे दिलू. चला चिची खायला जाणार की पापी. चिची काय इकडे इकडे हे बघ, हे बघ गेली. नमस्ते सर्वांना. आणि तुम्हाला तर सर्वात आधी आपण दिलू दाखवूया. दिलू इंजेक्शन घेऊन इकडे झोपली आहे आणि आपल्या दिलचा दिल बघ एकदम व्यवस्थित दिसते. जरा जागे जरा झोपलेली आहे. तर इकडे गुड न्यूज, मी चाललो आहे रत्नागिरीला. हा, म्हणून मला काजलचे एक्सप्रेशन घ्यायचे होते ना, म्हणून. तो वाटतो की नाही फर्स्ट क्लासचा माणूस. मस्त ना. चला बाय बाय, चाललो मी रत्नागिरीला. जेवायचं अजून? हा नाही नाही. इकडे बघा काय चालू आहे, इकडे TV प्रोग्राम चालू आहे, पिक्चर बघते. सर्वात आधी रत्नागिरीला जायच्या अगोदर काजल इकडे रत्नागिरीला मी का जातोय मम्मी? सरप्राईज देऊया त्यांना. ठीक आहे, कशासाठी जातोय सरप्राईज देतो. कोण कोण जातोय? तू एकटा जातोय आणि हा तू नाही जात. तू येतोय? नाही ना. तर मी एकटा चाललो आहे आणि काजल पाठवून येणार आहे. काजल नाही ना. टाटा, मी जातो. आता आपण राहतो विक्रोळीला. माझी ट्रेन आहे पनवेलपासून. आता किती वाजले? 9 वाजले असतील. माझी ट्रेन आहे 12:30ची गोवा क्रांती. आणि त्याचा मी तुम्हाला जर्नीचा एक्सपिरियन्स देईल, कारण मी फर्स्ट क्लासनी जातो आहे, म्हणजे कॅबिनने जातो आहे. तर ते कसं असतं, प्रवास कसा असेल. आणि सकाळी गाडी 6:30ला पोचते, पण अर्धा तास लेट दाखवली तर 7:30 पण वाजू शकतात. आणि रत्नागिरीला पोचवल्यावर दाखवूया. तर हे त्रिदेवी तुम्हाला दिसणार नाही, ते एका फ्रेममध्ये दिसलेले आहे तुम्हाला. आता कॅमेरा ओमकारकडे ना. ती संपची आई आहे ना, एक दिवशी आमच्या घरी आली बघा वाटणी मागायला. माझा आबा तिला चिडवण्यासाठी म्हटलं, आता जेवलो की म्हणजे ट्रेनमध्ये जेवायला नको, डायरेक्ट सकाळी नाश्ता करायचा. चला जेवण घेतो मी. बटाट्याची रसाभाजी, भेंडीची भाजी आणि चपाती. वरण भात पण आहे, वरण गरम करायला ठेवलंय. जाणार ना आता. आता इकडून कुर्ला टू पनवेल, पनवेल टू रत्नागिरी. बाय बाय. 1 लेडी, 2nd लेडी आणि 3 लेडी. बाय बाय. जेव्हा तुम्ही आराम करत आहात. चला जा लवकर ये. मी पटरत नाही आपला. आता बघ आपले किती वाजले, 10 वाजून 10 वाजले रात्रीचे. आता बघा इकडे किती वाजले, 11:42 झाले. मी बरोबर 10 वाजता निघालो होतो आणि आता पनवेल स्टेशनला पोचलो आहे. आपली गाडी आता बरोबर 12:40ची आहे, म्हणजे माझ्याकडे अजून 1 तास आहे. तिकडे बघ आपली गाडी आली 1 वाजता आली. अजून इकडे आपलं पनवेल स्टेशनच आहे. तर तुम्हाला फर्स्ट क्लास दाखवत आता कसं असतं. इकडे आपलं पुश इथे आहे फर्स्ट क्लास. हा डोर बघा बंद झाला. ठीक आहे, इथे आपल्याला पडदासुद्धा दिलेला आहे, आपण पडदा लावू शकतो. तसं तर माझं वाटतं को पॅसेंजर आलेले नाही आहेत. आणि इकडे फक्त हे कुपे कॅबिन आहे, म्हणजे 2 जणच इकडे राहू शकतात.
इकडे बघा आपलं पनवेल स्टेशन गेलं आहे आणि आता किती वाजले 1:09 झाली. तिकडे आपलं जनरल डब्बे आहे सर्व. इकडे बघा आता क्लीन नव्हतं ना, तर आपल्यासाठी एक माणूस ठेवलेला असतो या कोचसाठी A1 क्लाससाठी. तर त्याला मी बोललो हे सर्व मला क्लीन करून दे. आता वरती सर्व चादरी तुम्ही बघितला होता ना, ते सर्व तो घेऊन गेला. आता माझ्यासाठी फ्रेश घेऊन येणार आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला हा कोच कसा आहे, ह्याची फॅसिलिटी काय आणि ह्याची प्राईस काय, म्हणजे ह्याची तिकीट मला किती पडली ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यात टू म्हणजे जर काजल आणि मी असो तर इकडे प्रायव्हेट झालं असतं आमचं, तरी पण माझ्याबरोबर कोणच नाही वाटतं बघा. ओके थँक्यू. बघा तो माणूस गेला, त्यांनी आपल्याला हे आणून दिलं. तिकडे आपण असा दरवाजा बंद करून टाकायचा आणि इकडे लॉक असतो बघा. लॉक केला की उघडणार नाही. आणि इकडे आपला पडदा सुद्धा आहे. हा जर खाली गेला की ओपन, मग हे ओपन होतो असा खेचल्यावरती. आणि हे केलं की बंद, म्हणजे खेचून बंद ओपन नाही होतं. म्हणजे आपला पडदा. आणि समोर आपल्याला दिलेली आहे एक मोठी मिरर. चला आपल्या जरा सीटवरती बसूया. आणि ही सीटनं आपण पाठीसुद्धा घेऊ शकतो, म्हणजे मोठी पाठीसुद्धा फिरू शकतो, तरी डोक्याला लागणार ना. आता मी बसल्यावरती बघा जरा डोकं टच होतो आहे. हे जर आपण ओपन केली याचं ओपन केलं तर बसूसुद्धा शकतो आपण. पण झोपायचं असेल तर आपण खाली पाडायची. ट्रेन नंबर 12450. मी ही ट्रेन पनवेल टू रत्नागिरी बुक केली आहे आणि माझ्या एका तिकीटची प्राईस 1650 म्हणजे 1650. ही माझी एक तिकीटची प्राईस आहे, म्हणजे फर्स्ट क्लासची. सेकंड क्लास थर्ड AC सेकंड AC हे थोडे कमी होत जाणार. म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगली सीट ह्या ट्रेनमध्ये तर कोणतीच नाही. म्हणून ही ट्रेन का बुक केली, ही सीट्स का बुक केली, कारण तुम्हाला पण मी सर्व दाखवू शकतो. तर या कोचबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला प्रायव्हसी, खूप प्रायव्हसी आहे. म्हणजे आपल्याला नॉक करून ते आपल्याला बोलू शकत. नॉक केल्यावरती आपण डोअर ओपन करून, म्हणजे घर कसं झालं, एक प्रायव्हेट रूम कसं दिल्यासारखं आहे तसंच आहे. त्यामध्ये इकडे आपल्याला एक मोठी मिरर दिलेली आहे. त्यासोबत आपल्याला टेबल पण दिलेला आहे. फ्रेश आपल्याला बघा हे देतात. ह्याच्यात काय काय तुम्हाला दाखवतो लिहिलं आहे बघा ना, तर नॉर्दर्न रेल्वे, उत्तर रेल्वे. त्यासोबतच इकडे 2च असतात बघा, 1 आणि 2. म्हणजे जर कोणी अजून बुकिंग केली असती तर माझ्यासोबत एकच, म्हणजे या कोच ह्याच्यामध्ये 2 जण झोपू शकतात. माझ्या राईट साईडमध्ये जे आहेत तो पण A1 क्लासच आहे, पण त्याच्यात 4 सीट असतात आणि माझ्या लेफ्ट साईडमध्ये पण 4. ह्याला कुपे कोच म्हणतात. म्हणून हा स्पेशली बुक का केला मी तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी. इकडे ते आणि इथे आपली एकदम मोठी कम्फर्टेबल सीट. इकडे आपले विंडोजचे कर्टन्स बघा, इकडे एक आहे आणि इथे एक आहे. ठीक आहे. त्यासोबतच आपल्याला इकडे रीडिंग लाईटसुद्धा दिलेली आहे. म्हणजे आपण हवी तिकडे म्हणजे वाचायचं असेल रात्रीचं तर आपण हे ऑन ऑफ करू शकतो. त्यासोबतच इकडे आपल्याला हा बटन दिला आहे बघा, बेल बटन. जर मी हा बेल बटन दाबला ना तर तो जो बाहेर मुलगा होता ना ज्याने आपल्याला हे दिलं, बेल वाजवली की तो मुलगा येणार आणि विचारणार की काय पाहिजे किंवा काय साफसफाई करायची आहे का, ते असं ते सर्व विचारणार. आणि त्यानंतर इथे बघा ही एक लाईट आहे. ही लाईट आय गेस ही असेल वाटतं, ही लाईट आहे. आणि त्यासोबतच ह्याच्या बाजूला बघा एक बटन दिलं आहे. हा जर बटन दाबला की ही लाईट भेटते बघा. त्याच्यात 2 लाईट आहेत बघा, ही एक लाईट, ही दुसरी लाईट, एक लाईट. त्यासोबतच मग इथे एक लाईटीचा बटन आहे, तो ह्याचा आहे. आता जर आम्ही पाठची लाईट पेटवतो बघा आणि ही लाईट बंद करतो. ओके. नंतर डिम बनवली तर वरती जायचं असेल तर इकडे बघा स्टेअरकेस दिलेली आहेत, म्हणजे पायऱ्या दिलेल्या तिकडे वरती चढायला. आणि गादीची क्वालिटी म्हणाल तर एकदम चांगली आणि जाडजूड आहे. असं पण वरती जाऊ शकतो. मी खाली आलो आणि तुम्हाला तर दाखवतो त्यात आपल्याला काय काय दिलेलं आहे त्यांनी. ओपन करायचं, त्यामध्ये आपल्याला एक ब्लँकेट, 2 ब्लँकेट्स दिलेले आहेत बघा. ते एकदम नवीन आणि फ्रेश. आपल्याला जे ब्लँकेट दिले ना ते आपण घालून घेऊ असं व्यवस्थित. हां, तुम्हाला एक सांगायचं आहे,
पण फर्स्ट क्लासमध्ये जेव्हा ट्रॅव्हल कराल ना तुम्ही ऑलरेडी गेलात पण असेल, पण फर्स्ट क्लासमध्ये ट्रॅव्हलिंग असं वाटत नाही, एकदम रॉयल वाटतं आणि एकदम मस्त वाटतं आपल्याला. बघा, कोणाचं टेन्शन नाही, असं वाटत सुद्धा नाही कधी कधी आपण ट्रेनमध्ये, असं वाटतं आपण एका रूममध्ये फक्त बसून आपण दुसरीकडे चाललो आहे. तर मस्त लाईट बीट बंद करायची, आपल्याला अंगावर घ्यायला ब्लँकेट सुद्धा दिलेलं आहे, आपल्याला उशी सुद्धा दिलेली आहे बघा. त्यासोबतच इकडे आपल्याला एक फिक्स टेबल दिलेलं आहे, आपण काही ठेवून जेवू शकतो, लॅपटॉप लावू शकतो आपण तिकडे. आणि त्यासोबतच इकडे बघा हे पेपर काढतो, इकडे आपल्याकडे मूव्हिंग टेबल पण दिलेला आहे. कधी कधी इकडे डस्टबिन असतो पण यावेळी दिलेला नाही आहे. बाकी तर सोयी एकदम व्यवस्थित आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. आता मी जरा झोपतो, लाईट बंद करूया आपण सर्वात आधी आणि झोपतो आणि रत्नागिरी आल्यावर उठूया आणि तुमच्याशी बोलूया बघा. सर्वांना गुड मॉर्निंग. चाय वाला आता किती वाजले? 6:45 आणि आता एक पोलीस स्टेशन आला संगमेश्वर. चला आता थोडं पण फ्रेश होऊन घेऊया. मस्तपैकी एकदम फ्रेश झालो आणि तुम्हाला परत सांगतो, या फर्स्ट क्लास AC चा जो प्रवास आहे ना, जी कम्फर्ट लेवल आहे, जी प्रायव्हसी आहे, त्याला एकदम टॉप रेट आहे, एकदम चांगलं आहे. म्हणजे बोलतात ना फुल पैसा वसूल. ते माझे आता पर तिकीट प्राईस रिपीट करतो, 1650, 1650, पण एकदम छान. आता समोर तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा. काच पण आपली एवढी मोठी आहे ना की असं वाटतं आपण कुठेतरी लाईव्ह TVच बघतोय. त्यासोबतच जर लेडीज असतील ना तर त्यांना तर अजूनच छान आहे, केवढं मोठं मिरर दिलेलं आहे बघा, म्हणजे आपण एकदम रेडी पण होऊ शकतो. तर किती वाजलेत? आता वाजले आपले 7 वाजायला आले. आय गेस 8पर्यंत रत्नागिरी आली पाहिजे. तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, तिकडे आपल्या वॉशरूममध्ये ना तर हँडवॉश होता, पाणी पण एकदम होतं. बाजूचे कोचवाले डिस्कस काय करत होते, अरे पाणी संपलं, म्हणजे जनरलमध्ये डिस्कस करत होते. पण आपल्या कोचमध्ये असा प्रॉब्लेम होणार नाही, आणि झाला तरी आपण कंप्लेंट करून पाणी रिफिल करू शकतो. तर पाणी पिणी वॉशरूममध्ये एकदम व्यवस्थित होतं. एका साईडला इंडियन होतं तर एका साईडला कॉमोड होतं, म्हणजे दोन्ही सर्व्हिस आपल्याला एका डब्यात दिलेली आहे. म्हणजे तेच मी म्हणतो ना, जसे पैसे तसे सर्व्हिस. तर आता आपण परफ्यूम मारूया आणि एकदम रेडी होईल, कारण रत्नागिरी येणार आहे ना. कपड्यामध्ये तुम्हाला सांगू, मी जास्त काहीच कपडे नाही आणले. कपडे आणले म्हणजे मोजकेच आणले, मोजके म्हणजे एकच आणलेलं आहे जोड बघा. तुम्हाला काय आणलेलं दाखवतो ते मी. फक्त आता तिकडे 15 ऑगस्टला घालायला हा कुर्ता आणलेला, हा कुर्ता आहे ना तो आणलेला आहे बस. आणि एक एक्स्ट्रा हँकरची ती छत्री. कसं छान दिसतो बघा, किती मस्त वाटतं बसल्यावरती. असं वाटतं कुठेतरी आपण पिक्चर बघत बसलो. एक नॅचरल TV आपल्याला साईडला दिल्यासारखी आहे बघा. आता मला वाटतं उक्षीचं आपल्याला वॉटरफॉल दिसेल का? वाव, किती सुंदर वाटतं बघा.
इकडे बाहेर उभा होतो. तिकडे बघा आपलं रत्नागिरी रेल्वे स्टेशन आलेलं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपली ट्रेन जर्नी इकडे संपलेली आहे, मुंबई टू रत्नागिरी. आणि आता मी घरी चाललो आहे, आपल्या घरी. आणि इकडे बघा मी सँडविच घेतलं आहे मला खायला. हा मला 40 रुपीजला पडला आहे. व्हेज सँडविच घेतलेलं आहे. वा वा वा, रस्ते बघा कसे एकदम मस्त हिरवेगार झाले सर्व. आणि कारण म्हणजे बुबूंसाठी खाऊ आणलेलं आहे. बघा बुबू येतात त्या बाहेर. आता तुम्हाला खूप दिवसानंतर आपल्या घराची दर्शन देऊया. आपली गाडी तर बाहेरच आहे, त्यासोबतच आपलं घर बघा. बुबू ये काली. बालू ओय बालू. शू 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 शू. बुबू बुबू. कालू हॅट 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 हॅट. शी कपडे वाट लावले. शी शी. चला आतमध्ये. चला आतमध्ये. चला आतमध्ये. चला. वा वा, सर्व क्लीन करून ठेवलेलं आहे. मी अगोदर सर्वांना क्लीन करून ठेवायला सांगितलं होतं. सर्व हिरवे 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 झालं सर्व. आता आपण आपलं घर उघडूया. तर खूप दिवसांनी तुम्हाला हा व्ह्यू दिसला असेल. तर एकदम घर एकदम व्यवस्थित आहे, साफसफाई आहे. कारण आम्ही अगोदरच साफ करायला इकडे सांगितलं होतं. तर घर एकदम व्यवस्थित आणि साफ आहे. त्यासोबत आता तुम्ही मला खायला काय आणलं आहे? मला मी मॅगी आणली आहे. आणि आपल्या बुबूंसाठी मी सर्व बिस्किट्स आणले होते. मी सँडविच खाल्ला त्याचा कागद. आणि बाकी सर्व हे आपल्या बुबूंसाठी बिस्किट आणले. एक दिला तर एक अजून एक देतो त्यांना. हे बाहेर वेटिंग करतो ते सर्व. बुबू 1 2 आणि ही तिसरी म्हणजे बुबू. खूप छान वाटतं इकडे, एकदम मस्त वाटतं. हिरवगार थंड गाव कसं वाटतं तसंच एकदम छान. आणि सर्व आपल्या कुंड्या भेटल्या. झाडं बघा एकदम मस्त हिरवेगार झालेत, मोठे झालेत.